विकासावर बोलणार नाही. आणि दुसरा विषय मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. हे जे हॉस्पिटल थांबलं आहे, निधी आलेला आहे, टेंडर झालेलं आहे, पण अशा अटी घातल्यात जे कोण मालक आहेत त्यांनी, ते मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल होऊ शकत नाही. ह्याच्या विकासाच्या गप्पा करतायत ना की आम्ही हे करणार ते करणार. त्यांचे उमेदवार पहिला एवढंच जर प्रेम असेल सावंतवाडी शहरावर तर तुम्ही जागा फुकट द्या, मोफत द्या जागा आणि तुमचं प्रेम सिद्ध करा. तलावावर केस आहे, उद्या हा तलावात मी सावंतवाडीकरांना आवाहन करतो की त्यांची तलावावर गेली 20 वर्ष केस आहे. मी नगराध्यक्ष होतो, मी सगळी फाईल बघितलेली आहे. आपली जागा 40 एकर जागा आहे, ती आपली जागा म्हणून त्यांची केस चालू आहे. एक बाजू त्यांच्या बाजूने अशासाठी निकाल लागला की नगरपालिकेतला एकही CO किंवा अधिकारी केसला हजर राहिले नाही. केसला हजर न राहिल्यामुळे त्यांच्या बाजूने निर्णय दिला गेला आणि त्याला परत स्टे घेतला नगरपालिकेने आणि ती केस आता चालू आहे. उद्या जर अशा गोष्टी आल्या, ह्यांना निवडून दिलं तर हा उद्या बाजारात तुम्हाला मस्करी वाटेल. हा तलाव सावंतवाडीकरांचा राहणार नाही म्हणून यांना कोणीही मतदान BJPला करू नये. जर BJPला मतदान तुम्ही केलं तर हा तुमचा जो तलाव जी कोर्टात केस चालू आहे नगरपालिकेच्या विरोधात, हा ठराव घेऊन हा तलाव जाईल आणि जे सातबारा चोर आहेत ते उद्या तुम्हाला तलावात कन्स्ट्रक्शन केलेले दिसतील. तर तलाव वाचवायचा असेल तर शिंदे सेनेला मदत केलीच पाहिजे.